अरे बघा आपल्या एवढे गावले तरी दिसा नाही होते. ह्या उजेडात बरे दिसतात. 10-12 कुर्ले होत. एक आपण घेतल्या ना कुर्ले दिसल्यावर म्हणता मी पकडतोय पिंजरू. दिसली ना बरी आता सई आहेत रे मग हे बघ आणि मोठे मोठे आहेत किती वर ना वर ना दोन एकदम गावते अरे मस्त आणि साई तर भारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही माका खाडीतले खेकडे पकडताना बरेच वेळा बघितलात. आता सध्या पावसाचे दिवस असत आणि आम्ही आज चाललो व्हाळातले खेकडे पकडू, म्हणजे जे चढणीचे खेकडे असतात ते पकडू. आणि मी ते खेकडे पकडू पहिल्यांदाच जात आहे. तर आपले एक मित्र असत आणि त्यांच्याजवळ आपण चाललो आपल्या बाजूच्याच गावात. काल मागच्या व्हिडिओत मासे पकडून गेलेलो, मासे पकडूचा अनुभव घेतला आणि आज खेकडे पकडूचा अनुभव घेऊया. तर त्यांच्या इकडे त्यांच्या मळ्यात वगैरे आपण फिरतलो खेकडे पकडू आणि आपले 2 ट्रॅप पण तिथे वापरून बघतलो की व्हाळातले खेकडे त्याच्यात येतात काय. तर चला आधी जाऊया. आपण का त्याने बोलवले नाही. मी असं आहे लकी कांबळीया, लकी पुढे असा मी इथे येईल आहे. मी माझी पण गाडी घेतो आहे. तर चला जाऊया, आधी बघूया कशा प्रकारे खेकडे पकडतात ते चढणीचे. चला तर मित्रांनो, आपल्यासोबत असत लकी कांबळी मालवणी लाईफ आणि ह्यांका व्हाळातले खेकडे पकडूचा बरोच अनुभव हा. कारण दरवर्षी यांचे व्हिडिओ असतात व्हाळातले, म्हणजे चढणीचे खेकडे पकडूत आणि मी पहिल्यांदाच जातो आहे. अच्छा, काय अनुभव असतात? काय अनुभव तर जबरदस्त असतो. पण आता आपण ज्या ठिकाणी जातो ते शेतातले आपण पकडणार, मळ्यातले. पण आम्ही जो अनुभव आतापर्यंत घेतलेला तो असगणीमध्ये असेल किंवा मग हे अक्षय नेरुरकर बरोबर आपण ह्याला गेलेलो विरणीच्या विरणपोळी पाहते. तर तिकडचा अनुभव तर एकदमच थरारक होता. कारण का एकतर वाहतं पाणी, खळखळाट, त्याच्यामध्ये गुळगुळीत दगड आणि आजूबाजूची झाडी, झाडीतनं वाट काढत जाणं, ते अंगाला काटे लागणं. असगणीला तर एक विशिष्ट प्रकारची अशी पानं आहेत झाडाला की ज्याला काटेरी असतात, म्हणजे जसं अननसाच्या पानांना असतात त्या पद्धतीने. तर ती अंगाला लागणं, कापणं, तर या सगळ्या गोष्टी अनुभवाला तिथे मिळतात. तो तर अनुभव खतरनाक. तो बघितला मी व्हिडिओ. तर आपण आता हे एक नवीन अनुभव घेऊन बघूया. आपण खाडीतले खेकडे बरेच पकडले, पण आता ह्याचे पकडूया आपले काय शेतातले सातेतले. गेलो आता सावतांकडे आणि आता ही खून आहे ना, खून पण लावची आपल्या खुनीत पण बघूया. ही तर स्पेशालिटी आहे व्हाळातली, खून लावणे ना हो. आता आमचेच खुनी वेगळे लावतलो, ट्राय करतलो. त्याच्यात आता आयसा बांधतात ना, म्हणजेच कोंबड्याची आतडे. हे लकी येतोय ना. आता 2 लकी आहेत आमच्याकडे. बघूया आता काय उजेड घालतात. लकी 2 तो देखते क्या होता है. बघूया काय 2 जण लकी असत आपल्यासोबत, काय गावतात बघूया आपल्या. मी इकडे येलो खून लावसाठी, बरेच लांब येलो. तिथून आता इथे खाली उतरतलो. बघूया आता काहीतरी लावची या म्हणतात. हिजा खताला काय ही शेत जमीन आहे का पूर्ण? एवढं पाणी भरतं? पाणी शेती कधी करतात? उरी सावकाश पडा नको तू. उन्हाळ्यामध्ये करतात. आणि त्याच्यामध्ये पाणी कुठलं वापरतात? तर आम्ही जातो. दुपारभर पाणी हवाय, धोंड लागलो पाया कच करून एकदम. थांबा 1 मिनिट. आता खून खाली ठेवल्याने आणि वर दगड ठेवतात, नाही तर ती वर येतली ना दगड नाही ठेवलं तर. एकदा उचलून ठेवाल का पुन्हा?
ठेवा. ओके. लकी तुझ्या हातीन घेऊन येईल हा. रवतलो नाही नाही पडतलो वाटतं. ओरिजिनल नक्की. आणि आपण कधी काढायची? आपण रात्री येणार ना फिरायला नंतर संध्याकाळी. अच्छा. या साईडलाच येतलो. तिकडनं इकडे इथपर्यंत येऊया की तिकडूनच पाठी नाही, बघूया तुम्ही- ते ठरवूया ते आपण. ठरवूया. किती लागतंय. चलाक जमात त्याच्यावर ठरवूया. नाही नाही तिकडे मिळतात त्याच्यावर ठरवू. हां. चलाक जमत नाही हो, पहिल्यांदा येईल बरं. बोटीतनं फिरायची सवय. हां मग आता कसं ते बांधून नाही ठेवणार ते का? होय. आता झाडाक बांधून ठेवायचं. ते काय आहे तिकडे समोर? चला तर खून लावून झाली आपली आणि आता आम्ही निघालो कुर्ले पकडू. त्याच्यात आपले ट्रॅप पण लावचे आहेत. ते आधी लावायचे सर व्यवस्थित काळोख पडतलो आणि मग खेकडे पकडायचे. चला जाऊया. तर मित्रांनो दरवेळी माझ्यासोबत एकच लकी असता, आज 2-2 लकी असत. तर बघूया आज किती लकी आहेत ते दोघ जण. इलो बाबा वाळात इलो वाळता काय रे इकडे लकी वाळा आकडे वाळीच आहे ना त्याच्यात गावतले ना. ओके बघूया. नाही इथे आपलं पिंजरं लावतो. तर इकडे आपलं एक पिंजरं लावलं. हो बुडान रवतलो ना खाली पाण्यात. चालेल चल बघूया. एक हय लावूया ना पिंजरो. ही बघ एक पहिलीच कुर्ली धरल्याने बघ. बहुनी तर झाली लकी एक कुर्ली धरल्याने. आता मी लई थांब तू असं ना थंय ऐक थांब. अशी झाबळी असता त्याच्यात आता एक कोंबड्याचे आतडे त्याच्या सकट इतकेच हे पण मग त्याच्या सकट ठेव आणि त्याका होल मार असे प्लास्टिकला ते होल मार. आणि अर्धे होतो हे का होय तेवढे खूप झाले ना. टाक थोडेसे मग अजून टाकतो. हां जरा वास होती घे अधिक येतील काय रे. अशा प्रकारे ते लटकत बांधायचं हे बघ असं जेणेकरून खाली पण लागतं नाही आणि वरती पण लागतं. तर ह्यो पिंजरा आपण इकडे टाकून ठेवूया. इथेच आपण हां मस्त रवलो बांधून ठेवा वर. तर पहिलं पिंजरं आपण इथे टाकलो आणि या झाडाक बांधून ठेवतो आणि मग येताना बघूया आपल्या किती खेकडे गावतं त्याच्यात. कारण हे आम्ही व्हाळात पहिल्यांदा ट्राय करतो. ऐकलं सावन गावतील ना. चला बघूया देवा काळजी. वाटेत दगड पण असत आणि आमका हे जागा सगळे नवीन असत. तर वाट काढीत जातो आम्ही आता. बघूया इलव जाग्यार इलव लकी इलव म्हणता बारको लकी म्हणता इलव जाग्यार. मोठो लकी पाठसून येता चिकल हा लकी मस्त वाटतं फुलं. माशान दुसऱ्या माशा खाल्या ना तो बघ सोडणार नाही. खय गेलो तो नाही रे हय गेलो खंयतरी. माशो माशा खाऊक लागली आणि माशांका कुर्ले खातात. मळयो मासो होय रे. पाणी असं ढोपरभर पाणी आहे. गोणीवरून सारखंच आला रे. कुठले खादा आता की का. तर आपलं दुसरं पिंजरं घेऊया बांधून. इथे जवळ घे जवळ हां जवळसून घेतलंस तरी काय नाही.
ऐकलं मग तुका बांधाक बरं मधीत येऊ काय असं नाही नाही ती जवळ घे चारो बांधलो आम्ही हे जरा आतमध्ये टाकून ठेवतो एक मिनिट पुन्हा काढा आणि टाका. रशी बांधून ठेवायची वाहणार नाही ना तो. एवढंच लोट असतो तो ना नाही वावतो जरा आतमध्येच ठेवा हां 2 ट्रॅप टाकलं 1 खून टाकलं आणि आता आपण बॅटरीच्या प्रकाशात बघूया कुर्ले पकडून किती गावतात ते आता ह्यो एक्सपिरियन्स पहिल्यांदाच घेत आहे मी बॅटरीवर कुर्ले पकडवतो चला असं आता चलत चलत ह्यांच्याकडे चलत चलत जाऊ काय म्हणजे इथून हळूहळू शोधूक चालू झाले ना लकी काही कुर्ली दिसता अरे पहिलीच कुर्ली गावली आपल्यात दाखव दुसरी कुर्ली दुसरी आहे ना. मोठी आहे रे मोठी होती भारी नजर अरे तुझी ही बाई पण छोटी आहे अरे माकाव दिसली वा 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 मी पण शोधू शकतोय म्हणजे 3 कुर्ले गावले महाराज आज खूप लोक फिरतात रे त्या साईडला खाली बघितलं तर बरेच लोक फिरतात बघूया तरी पण आपल्या असे वाटेत काय गावतात काय एक काहीतरी हा म्हणतात हवली बघूया लहान ऐकलं असं नाही तू मोठेच दाखव लहान होती होय चौकस असं करता करता मोबाईल हातीसून सुटात तर भीती आली काय आता दिसली चौकस पळता बघ गावली बघू तुम्ही फोकस मारू नका. तुमचा फोकस मारू नको त्याच्यावर हां तुझा लकी बसतो. माझं नाही बघ लकीच त्याला माका दिसतं ते सगळे लहान लहानच दिसतं म्हणजे नजर माझी बरी आहे तशी अजून मोठे कोणाको दिसू शकतात लहान दिसणं महत्त्वाचं लकी काय दिसली बघूया लहानच आहे बघ खूप लहान आहे एवढे लहान नको मला तरी वाटतं ना माझ्या व्हिडिओमध्ये फक्त तुझा पोलच घेतो. घनस काय होतं घनस कुठे तो बघ गेलो तिकडे मोठा होता. रान हलत गेलो बऱ्यापैकी म्हणजे मोठं होतो बिळातले उकुरले दिसाक लागलेलं की गेली नको छोटी आहे. बऱ्यापैकी असतं रश्या होईत राशीचे कुर्ले ते आता रश्याचेच गावतले आमका गावली बघूया टेका दाखव बरी आहे गावतो अगदीच नाही असं ना आता आपण खुनीच्या इकडे जिलाव ना अच्छा आता बऱ्यापैकी पाणी आहे ह्याच्यात दिसतले ह्याच पाणी असतो तुझ्यावर अच्छा तरी पाणी वाहता म्हणून थोडासा टेन्शन नाही निवळ होत चालतं आणि काही दिसली वाटतं बघूया म्हणजे खाली गेली की का ही बघ मोठी आहे ही बघ दिसली ही बघ माका एक दिसली वा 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 दाखव बघ इथे दाखव बरी अरे मोठी बरी माका दिसली माका आता बघितच चलतंय
व्हाळातल्यापेक्षा मळ्यातले कुर्ले पकडूचो अनुभव वेगळोच हा ना. त्याच्यात तरी पाणी निवळ असतं. इकडे वेगळा अनुभव काय माहिती आहे? तिथे रान खूप वाढलंय. हां इथे यायचं तर पाऊस सुरू होतो तेव्हा यायचं. पण आता काय झालं? पाऊस कमी झाल्यामुळे तिकडे बाहेर नाही गेले पूर्ण. शेकली का? चावली सावली म्हणजे शेकली. नक्की कुर्ली चावली. यंदा काय झाला, पहिला जो पाऊस आला त्याच्यामध्ये 15-1 दिवसाचा गॅप पडला ना, त्याच्यामुळे हे रान वाढले. सुरुवातीला असतं तर गावले असते. हो, पहिला पाऊस पडला ना की तो कंटिन्यू चालू झाला. त्याला बिळात एक होती कुर्ली पण ती गेली. लकीची नजर बरी आहे. फोकास दिसली काय ते काहीतरी खदळ द्या ना. माहिती पाहिजे बघ असा ना. हां बघूया. गावली बाबा बऱ्याच वेळानंतर. हेंगानी या की का नाही चांगले ते पाय बी देऊन गेले ते. कोणतरी पाय देऊन गेले. आमच्या नशिबात होती ती. घे तुला की जमा करतो मारून देत. हां येते येते लहान बघूया. नको सोडूया ना. घेऊया बरी आहे. रशाक बरी आहे. गावली हां बरी आहे. डेंगी नाहीत की काय ते का बिना डेंग्याची गावली पण बरी आहे. बिना डेंग्यूची आतमधनं बघितली अशी चला अशी. अय्ये का थांब आहेत ना गडगडावू नको. हे बघ काय दिसतो अंडा काय तरी या सावळ्याच्या खाली आणि पांढरा आहे इथलं गावली हा ना. बरी बरी बांडू बघ एवढं उडी घात नाही. अरे मोठी अरे की कसली हा बघ त्याच्यावर बॅटरी मारू नको. ही बघ गावली. ये तर पाना काढून टाका. दोन गावले ती आधी धरली. अच्छा ही मोठी आहे. ही मोठी आहे. कडकच आहे एकदम. लगे भेटली. वा जरा इथे पाठ खाली घे. हां ही साईज दाखव मग. ही साईज मस्त आहे दाखव. वरती गेले की हां मस्त मस्त. आतापर्यंतची सगळ्यात मोठी गावली ना. काय वाटतं धमाक झाला. आता ते व्हाळातल्यापेक्षा हो एक्सपिरियन्स खतरनाक आहे ना. व्हाळातल्यापेक्षा मळ्यातलं एक्सपिरियन्स बेकार. हसट घालूची लागली हा. आपल्या पाठू पण येतो ते कोण नाही कोण बॅटरी पळाली. मोठी होती. खायच्या होती गेली मग चिंगू म्हटला कुर्ली होती. तर मित्रांनो आता कुर्ली पण कमी झाली आणि आमच्या पुढे पण बरेच जण गेले ना चलान खदीत गेले आणि रान पण खूप वाढला. त्यामुळे आता गावतील ते आपले अति आशा करायची नाही. बरोबर. गावली अरे बघू बरी आहे बरी आहे. साईज मस्त गावली. गावतात कुर्ले गावतात असे गावतात. लकीच बरी दिसली. काय दिसतो गिळा वाटतं होय ना. गावली हां मग ही दुसरी होती. पाय टाकल्यास बरी आहे बरी आहे.
म्हणजे एकदम दाखवतलो तुमका किती गावले ते. गावली दोन एकदम गावले हो. पाहिलं मस्त आणि साई तर भारी आहे साई. अशी दाखव जरा. चावली आहे. अरे बापरे चावली त्यांका मस्त होती साईज ना. चावली ती दिसले काय एक एक दोन दोन दिसतात जागे. इथं काय झालं काय काय नाही ना. मला पण वाटता बघ असं नाही ना. आमका वाटलं कुरली आहे. दिसली ना बरी आता. अरे रशात बरी येणार रे. छोटी मोठी बघित राहायला नाही. हां आपल्या रशाची भर करूची. कोको ना कोके हे खातात ना हे. हां म्हणजे काय असतं त्याच्या आतमध्ये मांस असता. हां तो एक घे आपल्यासोबत. अच्छा अच्छा हां मी नाही कधी खालो. कोके पाणी मस्त निवळ. चिंगळे पण आहेत खय खय. ह्याच्यातून चालणार नाही गावाचा काय. हां मग मारांडे वर करतो. हां तर एकदा आपण ट्रॅप जवळ आपले असं तरी. अरे सई आहेत रे. वा हे बघ आणि मोठे piece मोठे आहेत. किती वर आणा वर आणा. खतरनाक जबरी जबरी. आपला पिंजरा सक्सेस. खतरनाक खतरनाक. हे बघ आता अमोलने पण व्हिडिओ टाकलेला. अमोलला विचारणार होतो मी काय बाहेरचे टाकलेस की काय एवढे मिळाले ते. अरे खतरनाक गावल्या. आम्हालाच खरं वाटतं. मस्त मस्त एक मिनिट असं जरा वरती तुझ्या दाखव. ह्याच्यातले दाखव. हां थांबा हे असंच ठेवा. एक मिनिट दादा. पहिले तुझ्या पिशवीतले दाखव ना तर लोकांना वाटेल पिशवीतले ह्याच्यात टाकले. नारळ नारळ आहेत हा आतमध्ये. पिशवीतले वेगळे आहेत. पिशवीत आमच्या वेगळे आणि हे वेगळे पिंजऱ्यात. किती आहेत मोजिया. पण हे साईज मोठी आहे रे. हो रे. एक दोन हां किती वेळात आले. 1 तासात. तासभर लागला. तासभर लागलं. तासभर लागलं असं. हो एक वा वा चांगली खतरनाक खतरनाक एकदम. भारी त्या साईडने दाखव असं. हां या साईडला फिरवा जरा. फिरले की ते इथे तिथे फिरले काय फिरतं देव. पहिला एक नंबर. किती गावले मोज बघूया. 10 कुर्ले भेटले 1 तासात. पिंजऱ्यात आले. अरे वाटतं रात्रभर ठेवलं तर भरात ना. भारी भारी. मी सचिनला सांगत होतो मस्त. बॅटरी खाली. खतरनाक गावले तर साईज पण जबरदस्त आहे ना. माहिती आता रशी सोडा. केलं नव्हतं की एवढ्या कमी. मी पण नाही केलेलं आहे एवढ्या कमी वेळात. जबरदस्त. तर मी साधीठोकपणे सांगू शकतो की जे लोक व्हाळातले खेकडे पकडतात जर तुमच्याकडे खूण मिळत नसेल तर नक्की खरेदी करा. हा ट्रॅप नक्की घ्या. किंमत आहे ती सचिनला फोन करून खाली आलेल्या नंबरवर तुम्हाला ते सांगेल. सारखे बता चौकस चौकस. त्याचं तोंड जरा मोठा आहे केलेला रशी काय नाही असं होतं ना. की पिशी रुंद तर बाहेर पडाक देऊ नका. आता वास कुरले होय तर वास काढू होतो. भारीच गावले रे. मी पण खुश. हां ह्या स्टीलमध्ये आपण बनवलं. जरा गाठ जाम मारू गया. नाही नाही आधी खाली घ्या. परत पिंजरा टाकून ठेवूया आता. तुमका काय बेटर वाटत ते टाका. बरोबर ना. आता जागा बदला. आता ट्रॅपची जागा बदलतं आणि इकडे आतमध्ये टाकून ठेवतात. मी सकाळी येऊन उचलते मग
म्हणजे काही असलं तरी आपला प्रोडक्ट सक्सेस झाला बरोबर. म्हणजे व्हाळातले पण खेकडे ह्याच्यात भेटतात. तर आपण इलो आता दुसऱ्या ट्रॅपजवळ आपल्या खाली लावले नाही बघूया जाऊन. ह्याच्यात काय तितक्यासा दिसणार नाही ना. ह्याच्यात काय नाही असत तीनच पण मोठे दोनच होत. दोन काय तीन मोठे कसले आहेत बघ साईज हया ना वाईज. ही बो लकी साईज बो तीनच पण साईज बो दिसली एक नंबर साईज आहे ना. ओके वत तर परत टाकून ठेवूया आपलं पिंजरा. आता एक कुर्ली दिसली आहे. हां आहे त्याच्या असा काय गेली पळाली वाटतं. दिलं आणि टांग तुम्हाला कुठून दिसली? ऐसून दिसले. आम्ही डायरेक्ट फोकस मारतो तर गेली मारण द्यामध्ये. तर मित्रांनो आम्ही आता इलो खून उचलूक जी पहिलीत लावलेलं होती. चला बघूया आता त्याच्यात किती असत. तर या साईडला आपली खून असं मग अशी एकदा आपटलं धोंड्यात. मग आता बघून चला खोया आणि पाय एवढे भरले होत जबरदस्त. इले इले कुर्ली गावली गो. इकडे कोण गेला बाडू. इले इले होय गावली एक. आता बघीनसारखे वाटते. नाही काढले डोक्यात दुखाक लागला. तरी पाणी वाढलं रे तेवढंच. आता अधिक वाटाक लागला. हळूहळू हळूहळू थांबा थांबा. कुर्ली गावली आणि जवळ कुर्ली गावली गावली आणि मोठी आहे वाटतं. बाहेरसून इले आहेत की काय कुर्ले एकच होती. बघू दाखव कसली साईज आहे बाई. खतरनाक साईज आहे. कसली धरते. एक मिनिट या नाही ते का अशी धरू पोहायचे नसतं ते ना. चलाचेच कुर्ले फक्त मस्त साईज गावली. तर आता आपली खून थंय कुर्ली आहे काय रे पुढे थंय थंय नाही ना. असं आतमध्ये काय नाही कोणीत काय नाही. नाही एक आहे एक वाटतं. इथे काहीतरी आता फिरताना दिसली. आज रात्रीच तसं बरी गेली. मिळाले एक खुणीच होता आणि बाकीचे हाताने पकडले. आतमध्ये होता ह्याच्यात बाटलीत ह्याच्यात होता असे वरसून धरून होता वरसून. कळकळत कळकळत मस्त गावले ना. हे 2-3 ना मोठे मस्त गावले. पिंजऱ्यातच मिळाले ना. हां मोठे पिंजऱ्यात गावले सगळे. उद्या सकाळी उचलला 6 वाजता. सकाळी येऊया 6 वाजता ना. तुला जर मी उठलंय तर येतलंय म्हणून मी आताच दाखवले एवढे गावलेत. तर सुप्रभात मित्रांनो आम्ही आता परत इलो वांगणीत. सकाळी आपण जे काल ट्रॅप टाकलं ते ट्रॅप आपल्या घुसलूचे माझ्या आधी पळालो पुढे. मी उठलाय माका फोन तरी करायचो बाबा येतोस काय. मी जागोच होतो येऊचाच होता माका. तर चला आता जाऊन बघूया ट्रॅपमध्ये आपल्या काय गावतात. मी चाय पण मशरी पण नाही लावलंय माहिती असत. सावंत डायरेक्ट त्यांना हवेच घेऊन इलं.
तर चला बघूया आता आपल्या काय गावत आता. हेच काहीतरी आहे ना एक आपलं. ओके. मित्रांनो वाजलेत सकाळचे 6 आणि आपण तर मित्रांनो रात्री चला बरा वाटा होता. आता सगळं चिखलच दिसतं. रात्री इतक्या काय जाणवलं ना इतक्या काय पण भारी वाटतं एकदम हिरवळ. सकाळी सकाळी दव बिव पडलो आणि एक नंबर. लकी कांबळे जोरात जोरात येतात. सकाळी उठल्या उठल्या येलो. लाजरी अरे गो रात्री लक्षात ये नाही ती. तर मित्रांनो आपलं पिंजरं उचलून बघूया आता. काय हा असत असत रिकामे नाही. किती किती नग आहेत? 3-4 दिसतात. 4-5 म्हणजे गोड्यापणाला सक्सेस. हो 5 नग असत. तुम्हाला फिरत बसायची गरज नाही. एकदा पिंजरं टाकायचो आणि डायरेक्ट सकाळी येऊन बघायचा. हम्म. देखो. 2-3 पिंजरे ठेवायचे. किती नग आहेत? 5 नग आहेत. एक मोठी पण आहे. मोठे 2 आहेत. 2 3 4 आणि एक छोटी. चांगले आहेत तसे. एकच छोटी आहे बाकी चांगले आहेत. घरी जाऊन बघूया आता. तर आता दुसरं ट्रॅप बघूया. होय तो गेली इकडे ना खरा खाली. भरपूर आहेत रे. जबरदस्त. हा रात्री ह्याच्यात काल आपण जागा नाही बदलली ना? बदललो ना. एवढंच काय टाकलं ह्याच्यात असत भरपूर. जरा बाहेर जाऊन कडक खाऊया. कडक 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 भरपूर आहेत रे. हिशोब. पखरा नाही हे बघ. 1 2 3 4 दहा 5 बारा. 6 7 8 9 10. फुल सक्सेस फुल सक्सेस. बाहेर जाऊन भारीच बघूया. गावले. आपण घेतल्या ना कुर्ले दिसल्यावर म्हणता मी पकडतोय पिंजरू. भरपूर कुर्ले दिसल्यावर काहीच काळोख वाटतं. उजेडात जाऊया. अरे बघा आपले एवढे गावले काही दिसा नाही होते. ह्या उजेडात बरे दिसतात. 10-12 कुर्ले होत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 तर हे बघा. तर मित्रांनो काल व्हाळातले कुर्ले पकडून गेलो आणि आपले ट्रॅप पण टाकलेलो. त्या ट्रॅप आम्ही परत सकाळी आता उचलू गेलो. तर आता पण बऱ्यापैकी कुर्ले गावले आमका. ते नाही म्हटलंच तरी कालपासून आपल्या नुसते ट्रॅप 2 ट्रॅपमध्ये 30 कुर्ले गावले. म्हणजे ट्रॅप आपले सक्सेस झाले. कारण ट्रॅपमध्ये आमका माहीत नव्हते की व्हाळातले पण कुर्ले गावतात. ते 6 कुर्ले तर ते पण आता गावतात. तरी ट्रॅप हवे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. बाकी व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.